हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत हेल्दी व्हर्जन ऑफ मोमोज. येस, राईस फ्लावरपासून आपण हे मोमोज तयार करतोय. त्याच्या स्टफिंगचं आधी साहित्य आपण इथून बघून घेऊया. आज आपण प्रॉन्स मोमोज करणार आहोत. त्याच्या साहित्यामध्ये आपण बघूया. इथे मी 1 वाटी प्रॉन्स घेतले. ते साधारण पाव किलो प्रॉन्स आहेत. एक कांदा, मोठा कांदा चिरून घेतला आहे. टोमॅटो चिरून घेतला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेली. तेल, आलं आणि लसूण याची पेस्ट किंवा बारीक चिरून घ्यायचं आहे. मीठ, मालवणी मसाला, हळद आणि मिरची पावडर. सुरुवातीला आपल्याला ही जी प्रॉन्स आपण घेतली आहेत ती आपण अख्खी न घालता ही आपण मिन्स करून वापरणार आहोत. सो ही मी मिक्सरमध्ये पटकन 2 ते 3 मिनटासाठी फिरवून घेते आणि लगेच याचं मिन्स प्रॉन्स आपल्याला मिळणार आहेत. आणि हेच आपण वापरणार आहोत आपल्या स्टफिंगसाठी. आता एका कढईमध्ये आपण प्रॉन्सचं स्टफिंग जे आहे ते रेडी करून घेऊया. कच्चं स्टफिंग घालण्यापेक्षा मी इथे प्रेफर करते की मी हे प्रॉन्स शिजवून ह्याचं स्टफिंग तयार करणार आहे. त्याच्यासाठी तेलामध्ये सुरुवातीला कांदा घालून घेते. एरवी आपण मोमोज करतो त्यावेळेला बऱ्याचदा कच्चे प्रॉन्स किंवा चिकन जे आहे ते आपण वापरतो. पण आज आपण हेल्दी व्हर्जन बघतोय. सो त्याच्यामध्ये जेवढं काही हेल्दी कन्वर्ट करता येईल तेवढं मी कन्वर्ट करायचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही पण करून बघा, कारण मस्त लागते ही रेसिपी. आणि ऑफकोर्स याच्यामध्ये मालवणी मसाला आहे आणि ही आपलं मालवणी व्हर्जनसुद्धा आहे. आता कांदा मस्त ब्राऊन कलरचा होत आला आहे. आता याच्यामध्ये घालूया टोमॅटोज पण बारीक चिरून घेतलेले होते. आता आपण टोमॅटो पण मस्त परतून घेऊया. मस्त याचं स्टफिंग तयार करायचं आहे. कोणत्याही प्रकारे पाणी न घालता आपल्याला जेवढं ड्राय ठेवता येईल तेवढं हे स्टफिंग करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आणि कांदा दोन्ही छान परतून झाला आहे. आता याच्यामध्ये घालूया जिंजर आणि गार्लिकची पेस्ट म्हणजे पाणी न घालता फक्त आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम अख्खे ठेवले तर ते दाताखाली येऊ शकतात, म्हणून आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि पण मस्त या रेसिपीला वासही येतो आणि सध्या आपल्या पचनाला सुद्धा हे जिंजर गार्लिक मदत करतं. आता याच्यामध्ये घालूया मीठ. अंदाजाने मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद आणि रेड चिली पावडर. आणि याच्यामध्ये मी वापरणार आहे मालवणी मसाला. आणि आता हे सगळे मसाले घालून झालेत. आपण मस्त हे परतून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. सो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया प्रॉन्स जी आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतले. अख्खी प्रॉन्स घालण्यापेक्षा हे घालण्याचा फायदा असा असतो की एकतर हे व्यवस्थित मिक्स होतं, सगळ्या स्टफिंगला याचा मस्त फ्लेवर येतो आणि प्रत्येक घासाला तुम्हाला खाताना हे प्रॉन्स त्याच्यामध्ये मिळतात. अख्खी प्रॉन्स जर आपण ठेवली तर प्रत्येक वेळेला स्टफिंग भरताना पण आपल्याला थोडंसं हे टफ होतं, म्हणून मी इथे मिन्स करूनच घेतलेत. आता नुसतं हे झाकून ठेवूया 2 ते 3 मिनटं. आपल्याला माहिती आहे सुंठ किंवा प्रॉन्स शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 2 ते 3 मिनटं झाकून ठेवली आणि आता ही मस्त आपलं स्टफिंग तयार होतं आहे. खूप वेळ झाकून ठेवल्यानंतर सुद्धा त्याला पाणी सुटू शकतं. आपल्याला इथे पाणी सुटायला नाही द्यायचं आहे. पण नुसतं झाकण ठेवून आता हे मी शिजवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये फक्त कोथिंबीर घालूया आणि आपलं स्टफिंग मस्त रेडी झालं आहे. किती कलरफुल दिसते, किती छान दिसते बघा. आणि तेवढंच ही टेस्टला पण खूप सुंदर लागतं. चला तर मग आता हे स्टफिंग रेडी झालं आहे. गॅस बंद करून घेते आणि हे एका बाजूला थंड करून घेते. तोपर्यंत आपण आता त्याच्या कवरची तयारी करूया. मोमोजचं जे कवरिंग आहे त्याची तयारी करूया. आणि हेच या रेसिपीमध्ये इम्पॉर्टंट आहे. 2 बोल मी इथे राईस फ्लावर घेतलं आहे आणि तेवढंच मी पाणी घेतलं आहे, इक्वल क्वांटिटी. त्यानंतर थोडंसं मीठ घेतलं आहे आणि तेल घेतलं आहे. आता आपण हे जे पाणी मी घेतलं आहे ते एका पातेल्यामध्ये घालून उकळत ठेवलं आहे. राईस फ्लावर इतकंच पाणी घेतलं आहे, इक्वल क्वांटिटी, आणि ते पाणी पातेल्यामध्ये घालून चांगलं उकळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया चवीपुरती मीठ. साधारण अर्धा चमचा मीठ मी इथे घालते. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल किंवा तूप घातलं तरी चालतं, पण मी इथे तेल ह्यावेळी घालून घेतलं आहे. आणि आता हे ऑलरेडी उकळलेलं आहेच. सो ह्याच्यामध्ये आता मी डायरेक्ट राईस फ्लावर घालून घेते.
2 बोल राईस फ्लावर घालायचं आहे. तोपर्यंत मी गॅस बारीक करून घेतला आहे. दुसरं बोल पण घालून घेते. हे इक्वल क्वांटिटीमध्ये घेतल्यानंतर व्यवस्थित आपलं पीठ तयार होणार आहे. आता थोडंसं मिक्स करूया. गॅस बारीक आहे अजूनही, पण मी जेव्हा ह्याच्यावर झाकण ठेवीन त्याच्यानंतर गॅस लगेच बंद करून घेणार आहे. सो आता जमेल तेवढं ढवळून घ्यायचं आहे, खूप जास्ती ढवळत बसायचं नाही आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे जे आपण भागवलेलं पीठ आहे असं म्हणतात, तर ते थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून घेऊया. आणि थोडंसं अजून थंड झालं की छान मळून त्याचा एक मस्त गोळा तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने माझं कवरिंगचं पीठ पण तयार आहे. आता मी स्टीमिंगची पण तयारी करून घेते. त्याच्यासाठी पसरट भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चाळण ठेवणार आहे. खाली जे पाणी घातलं ह्या चाळणीला आपल्या टच होता नाही फक्त. आणि थोडंसं ह्याला ऑइलने ग्रीस करून घेऊया, जेणेकरून आपले मोमोज जे आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत ते ह्याला चिकटणार नाही. एकच लेअर ऑइलचं ग्रीस करत ठेवायचं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. व्यवस्थित ही चाळण जी आहे ती त्याला कवर होईल. आणि आता हे गॅसवर आपण भांडं ठेवून देऊया बारीक गॅसवर. आणि तोपर्यंत आता आपण आपले मोमोज रेडी करून घेऊया. आता पीठ जे आपलं रेडी करून घेतलेलं त्यातले छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता अशा एवढ्या साईजचा मी गोळा तयार करून घेतला आहे आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे पण तयार करून घेते. आणि आता पहिली मी तुम्हाला पद्धत ह्याच्यावर दाखवणार आहे, ज्याच्यावर आपण लाटून करणार आहोत हे मोमोज, जेणेकरून सगळ्यांना इझी होतील. थोडंसं सुकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि छोटे छोटे जसं आपण पुऱ्या लाटून घेतो त्या पद्धतीच्या इथे आपण पुऱ्या याच्या लाटून घेऊया. आता हे एक मी तुम्हाला दाखवले, खूप जाड नाही खूप पातळ नाही, अशा पद्धतीचे मी लाटून घेतले. आणि याच्यानंतर आता आपलं स्टफिंग पण जे थंड झालेलं आहे ते याच्यामध्ये सेंटरली घालून घेऊया. साधारण 1 चमचा होईल एवढंच मी स्टफिंग घालते. तुम्ही पण अंदाज घेऊन पुढचे मोमोज तयार करताना सुरुवातीला फक्त 1 चमचा स्टफिंग घालून तुम्ही आधी व्यवस्थित हे मोमोज करून बघा. मग तुम्हाला अंदाज येईल की किती याच्यामध्ये स्टफिंग मावेल. अशा पद्धतीने स्टफिंग घालून घेतलं आहे. आता हे मोमोज कसे करतायत ते मी तुम्हाला दाखवते. जसं आपण मोदक करताना अशा घड्या दुमड करत जातो किंवा घड्या पाडत जातो पिठाला, त्याच पद्धतीचं करायचं आहे. फक्त हे अर्धा भाग करून घ्यायचा आहे आणि उरलेला अर्धा भाग त्याला जॉईंट करून प्रेस करून अशा पद्धतीचा मोमोज रेडी करून घ्यायचा आहे. असेच मी बाकीचे पण करून घेते. अशा पद्धतीने मी मोमोज तयार करून घेतले आहेत. असे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज आपण करू शकतो. तुम्ही मला इन्स्टाला DM करा जर तुम्हाला आणि वेगवेगळे रेसिपीज ह्याच्या हव्या असतील तर. आणि ह्याचे पुढचे जे प्रोसिजर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज ते मी इन्स्टावर शॉर्ट्समध्ये घातलेले आहेत, ते तुम्ही नक्की चेक करा. आता स्टीम करण्यासाठी आपण जे भांडं गॅसवर ठेवलं होतं त्याला मस्त उकळी आली आहे, आपण बघू शकतो. आता जे आपण मोमोज तयार करून घेतलेत ते स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. ऑलरेडी आपण ऑइलचं ग्रीसिंग केलेलं आहे आणि एकमेकांना टच व्हायला द्यायचे नाही आहेत. हे मोमोज व्यवस्थित लांब लांब अंतरावर हे ठेवायचे आहेत, जेणेकरून हे चिकटणार नाहीत एकमेकांना. सो 4 मोमोज मी आता जे रेडी करून घेतलेत ते मी याच्यामध्ये ठेवून घेते आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि साधारण बारीक गॅसवर आपल्याला 10 मिनटं हे शिजवून घ्यायचे आहेत. मस्त आपले मोमोज, हेल्दी राईस प्रॉन्स मोमोज रेडी झालेत. तुम्ही नक्की करून बघा, कसे लागले ते मला कमेंट करून कळवा.